सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाइफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश्वर आसम 8355 8856 67। हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00। मोबाईल 9370 05 60 76 94 20 90 76 61 आणि 70 20 29 03 16। केंद्रीय मंत्री नारायण राणे साहेब यांच्या विचाराने चाललेल्या सिंधुदुर्ग बँकेची यशस्वी घौडदौड सुरू आहे। या बँकेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या हितासाठी अनेक निर्णय घेतले गेलेत असं सांगत माजी खासदार निलेश राणे यांनी जिल्हा बँक अध्यक्ष मनीष तळवी यांचंही कौतुक केलंय। सिंधुदुर्ग जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या सिंधुदुर्ग शाखा मसुरे ही शाखा मसुरे मर्डे येथील शिवाजी परब यांच्या इमारतीमध्ये स्थलांतरित झाली आहे। या शाखेचा स्थलांतर सोहळा बुधवारी माजी खासदार निलेश राणेंच्या हस्ते करण्यात आला। यावेळी जिल्हा बँकेचे अध्यक्ष मनीष तळवी, जिल्हा बँकेचे संचालक संदीप परब, मेघनाथ धुरी, उद्योजक श्रीकृष्ण परब, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष अशोक सावंत, मसुरे ग्रामपंचायत सरपंच संदीप हडकर, देऊळवाडा विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटी मसुरेचे अध्यक्ष डॉक्टर विश्वास साठे, सरोज परब यांसह अन्य उपस्थित होते। यावेळी बोलताना माजी खासदार निलेश राणे म्हणाले, उद्घाटन व्हावं म्हणून आम्ही सगळे थांबलो होतो। मला भाषणाच्या मनोगताच्या सुरुवातीलाच आपल्याला सगळ्यांना सांगावंसं वाटतं की जिल्हा बँकेचे अध्यक्ष सन्माननीय मनीषजी तळवी आजपर्यंत जेव्हापासून राणे साहेबांच्या विचारांवर ही बँक अस्तित्वात आली ते आजपर्यंत ह्या मतदारसंघासाठी म्हणजे कुडाळ मालवण मतदारसंघासाठी आपण जी कामं मनीषजी तळवींकडे पाठवली ती 100% आपल्याकडे करून देत पाठवली। त्याबद्दल मी मनापासून आपलं कौतुकी करतो आणि आपल्याला खरोखर आपल्या आभार मानतो। म्हणजे परत मॅडम कुठलंही काम असू दे पण ते गरिबांचं हिताचं कोणाचं जरी असलं तर त्याच्यावरती मनी तळवी यांचा एक वेगळा फॉलो होतो। आमचा बाबा परत आहेच, बाबा परत बाकीच्या धावपळीच्या कामासाठी असतोच, पण त्याच्या मागचं जे नियोजन असतं, त्याच्या मागचे जे काही सगळे अडीअडचणी असतात त्या सगळ्या लांब करून दिवसात अमुक हे झालं आहे आणि त्याचं उद्घाटन तुम्ही करा किंवा ते फायनल स्टेजवर आल्यानंतरच मनी तळवी आपल्याला सांगतात। त्या गोष्टीला खरोखर मी मनीषजी आपले आभार व्यक्त करतो। कारण का याच्या अगोदरचे अध्यक्ष वेगळे होते, ते फक्त अडचणी सांगायची, आम्हाला तेच ऐकायची सवय आहे की कुठलेही काम सांगितलं ते होणारच नाही। बाकीच्यांची सगळ्यांची होतात पण आपली तेव्हा अडीअडचणीमुळे त्याच्यातले वेगवेगळे मार्ग काढायचे। पण हे तोंडावर मी आपलं कौतुक करत नाही म्हणजे खरोखरच म्हणजे अशी मी जेवढी कामं दिली परब मॅडमचं किंवा हे तर कामाचा विषयच नव्हता, पण अशी अनेक गरिबांची कामं होती जी तुम्ही सरळ हाताने केली त्याबद्दल तुमचं जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे। आणि माझ्या अगोदरच्या प्रत्येक मनोगतामध्ये बँकेमध्ये बँक कशी चालली मनीषने अतिशय चांगल्या शब्दामध्ये सोप्या शब्दामध्ये बँकेच्या व्यवहारामध्ये काय चालतं, बँकेचे व्यवहार कसे चालले पाहिजे। आज बँक म्हणजे ही आर्थिक नाडी आहे आणि ग्रामीण भागामध्ये जिल्हा बँक म्हणजे ही अगदी गरीबातल्या गरीब शेतकऱ्यापर्यंत पोहोचणारी बँक म्हणजे ती जिल्हा बँक। आणि आता जिल्हा बँकेचं नाव महाराष्ट्रभर एवढं प्रामुख्याने पुढे आलेलं आहे। ज्या पद्धतीने ही बँक हाताळली गेली, मी तर काय बाहेरून बघणारा स्पेक्टेटर म्हणतो ना आपण, बाहेरून प्रेक्षक म्हणून बघणारा, मला या गोष्टीचा खरोखर अभिमान वाटतो की राणे साहेबांनी या बँकेबद्दल जे विचार ठेवले की बँक कशी चालावी त्या विचाराच्या पावलावर पाऊल ठेवून आपण सगळे बँक चालवत आहे त्याबद्दल खरोखरच आपलं मनापासून कौतुक आहे। कारण का राणे साहेबांच्या डोक्यामध्ये त्यांच्या विचारांमध्ये एक स्पष्टता असते की कुठलीही संस्था चालवताना बँक असेल किंवा इतर कुठली शिक्षण संस्था असेल त्याच्यामध्ये पारदर्शक कारभार व्हायचा। हे आपण लोकांच्या
अडीअडचणीसाठी ही गरिबांची बँक म्हणून ही समोर येते. नॅशनलाइज बँक हे खरं तर बँकिंग क्षेत्रामध्ये कोकण नाहीच. तुम्हाला अनुभव आला असेल, फार कमी आपण बँकिंग क्षेत्रामध्ये आहोत. आता मी स्वतः व्यावसायिक असल्यामुळे मला माहिती आहे आणि फायनान्सचा विद्यार्थी असल्यामुळे मला माहिती आहे, कोकण हा सर्वात कमी असेल महाराष्ट्रामध्ये बँकिंग क्षेत्रामध्ये. हे जर स्थलांतराचा कार्यक्रम पश्चिम महाराष्ट्रामध्ये असताना मॅडम तुम्हाला बसायला खुर्ची मिळाली नसते. म्हणजे एवढी गर्दी आणि कर्ज घेण्यासाठी एवढी मोठी रांग असते. ते घाबरत नाही, पण आपल्याकडे आता ती भीती खऱ्या अर्थाने अनेक वर्षांपासून जी भीती जायला पाहिजे मनामध्ये की हे कर्ज घेतल्यानंतर आपल्याला अमुक होईल, घरी आमच्याकडे बँकेची लोक पोचतील, ह्या मानसिकतेतून आपण बाहेर आलो पाहिजे. खरं बाहेर आलो. आपण अनेक वर्षांपासून कोकण म्हणून ना सरकारकडे काय मागू शकलो ना आपण थोडं बँकेत जाऊ शकतो. सरकारकडे पण आपण काय मागत नाही पाहिजे. म्हणजे आम्ही राणेसाहेब कॅबिनेटमध्ये असताना आम्हाला सांगायचे की समोर पश्चिम महाराष्ट्रातले नेते बसलेले असायचे, काही मराठवाड्याचे बसलेले असायचे आणि साहेब आणि अजून एका दुसरा कोणतरी मंत्री कोकणातला असायचा. मागायचं झालं तर ते किती मागताय त्याच्यावरती आपण अवलंबून असायचो की ठीक आहे त्यांना 100 द्या आम्हाला 25 द्या. पण राणेसाहेबांच्या तेव्हाच्या वागणुकीमुळे तेव्हा कॅबिनेटमध्ये राणेसाहेब असल्यामुळे जर तुम्ही 100 घेता तर आम्ही पण 100च घेणार हे सांगणारे राणेसाहेब त्या कॅबिनेटमध्ये होते. आणि खऱ्या अर्थाने तेव्हापासून कोकणामध्ये पैसा दिसायला लागला. फक्त की आपण विकास कामं पण या माध्यमातून सांगितलं, पण तुम्ही बँकेत ठेवणार किती काय सांगितलं नाही. जेवढे ना म्हणजे फिगर 7 मध्ये आहे 8 मध्ये 8 मध्ये आता ते 8 करणं लवकर विनंती. आता सगळी विनंती तर केली पाहिजे. आता विकास कामांवर पिवट एक झालं पाहिजे. आता एवढी मोठी बँक उघडली आपल्या मनीषने आपल्याला दिली, शाखा दिली, तर कारभार पण मनीषला साजेसाच दिला पाहिजे. म्हणून आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये मेहनत करा. आणि बँक चालवणं काही सोपं नाही. परब साहेब पण व्यावसायिक आहे, आमचा बाबा पण आहे, मी आहे आणि स्वतः मनीष दळवी हे बँकेचे चेअरमन आहे. व्यवसायाला टिकवून आणि त्याच्याबरोबर बँकिंग क्षेत्राने टिकवून कस्टमरलाही आधार देणं आणि बँकेचाही बिझनेस करणं हे फार म्हणतात विचित्र काम आहे. आम्हाला जेव्हा देशाचे अर्थमंत्री सन्माननीय प्रणब मुखर्जी साहेब होते तेव्हा मी खासदार होतो, तेव्हा एक वाक्य ते बोलले होते, आजपर्यंत ते विसरलो नाही. अर्थक्षेत्राबद्दल ते वाक्य होतं की इकॉनॉमिक्स स्टार्ट फ्रॉम ए अँड एंड्स विथ झेड. झेड म्हणजे ए टू झेड. कुठलाही एक गाळला, डी गाळला, एच जी गाळला किंवा डब्ल्यू गाळला इकॉनॉमिक्स मध्ये चालत नाही. इट हॅज टू स्टार्ट फ्रॉम ए हॅज टू एंड विथ झेड. एकही त्याच्यातला अल्फाबेट आपण ज्याला म्हणतो त्याच्यातला जर गाळला गेला तर अर्थकारण कधी पूर्ण होऊ शकत नाही. कस्टमरही तेवढा जपला गेला पाहिजे, बँकिंगलाही आपण तेवढंच जपलं पाहिजे. आणि ही शाखा आपण काहीतरी देणं लागतो. या विभागात आपली जर शाखा आली मॅडम आपण काहीतरी या शाखेला पण देणं लागतो. ह्या अर्थाने जर आपण ही शाखा या शाखेकडे बघायचा दृष्टिकोन ठेवला, खऱ्या अर्थाने जे कर्मचारी मागे 10 करोड रुपये जे काय आता टार्गेट आरबीआयने दिलाय तर 10चे 20 करण्यामध्ये काही अडचण येणार नाही असं मला वाटतं. या शाखेचा उपयोग चांगला गरिबांना, शेतकऱ्यांना कसा होईल हे आता मनीष दळवी त्यांच्या भाषणातून सांगितलं. खरोखरच दळवी साहेब आपण जे काय इकडे आज मनोगत व्यक्त केलं, आपण जे काय नवीन योजना या बँकेमध्ये आणून पाहतात, इंस्टाग्राम आलंय, फेसबुक आलंय, चॅटबॉट आलंय, हे सगळं मला आज तुमच्या माध्यमातून बँकिंग क्षेत्रात आलंय हे मला आज माहीत पडलं. माझे रोजचे बँकेबरोबर वेगळे संबंध आहेत, वेगळे व्यवहार आहेत, पण एवढं काहीतरी नवीन नवीन तुम्ही या बँकिंग क्षेत्रात आणताय हे मी अजूनपर्यंत ऐकलं नाही. खरोखरच मनापासून आपलं अभिनंदन व्यक्त करतो आणि आपल्याला पुढच्या वाटचालीत शुभेच्छा देतो. मी जसं तुम्हाला मागे चौक्यालाही सांगितलं होतं की मनीषजी ज्या पारदर्शकपणे आपण बँक चालवत आहे, ज्या विचाराने आपण बँक चालवत आहे, मला असं वाटतं राणेसाहेबांच्या विचारांनी ही बँक अस्तित्वात आली. पुढचे 25 वर्ष राणेसाहेबांच्या विचारावर ही बँक अस्तित्वात राहील आणि ती तशी कंटिन्यू राहील अशी मी आपल्याला शुभेच्छा देतो. या तालुक्यातली याच वर्षामधली दुसरी शाखा या मी आज स्थलांतरित करतो. 34 वर्ष एका जागेवर या बँकेने व्यवसाय केला, परंतु काळानुरूप काही बदल आवश्यक असतात आणि त्या बदलानुसार रस्त्याच्या जवळ एक सुसज्ज जागा असावी यासाठी मागच्या काही दिवसांपासून प्रयत्न चाललेले होते. खरं म्हणजे
वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या ठिकाणच्या अनेक शाखा ज्याच्यामध्ये व्यवसाय कमी आहे, अशा ठिकाणी काही बदल करावे की जेणेकरून तो व्यवसाय त्या ठिकाणी वाढेल. आणि काही ठिकाणच्या शाखा ज्या व्यवसाय अत्यंत कमी आहे त्या ठिकाणी त्या शाखा बंद कराव्यात, अशा प्रकारची चर्चा आमच्यामध्ये चालू होती. आणि एकदा आदरणीय निलेश साहेबांच्या समोर ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळी त्यांनी मला या मसुरे गावच्या शाखेच्या संदर्भात त्यांचा एका फोन आला आणि मला म्हणाले की त्या ठिकाणी तुला नवीन जागेमध्ये स्थलांतर जर करणार असाल तर आपण एक चांगली जागा तुम्हाला सुचवतो. खरं म्हणजे त्यावेळी आम्ही थोडं मागे पुढे करत होतो, कारण या शाखेचा व्यवसाय निश्चितपणे जास्त आहे. जरी तो असला तरी तो 20 कोटीच्या आतमध्ये आहे. आणि आता परिस्थिती अशी आहे की पूर्वीच्या काळामध्ये ही सगळी गोष्ट चालून जात होती. आता एका कर्मचाऱ्याच्या पाठीमागे किमान 10 कोटीचा व्यवसाय हा प्रतिवर्षी होणं अपेक्षित आहे आणि ते रिझर्व्ह बँकेने तशा प्रकारच्या अटी शर्ती घातलेल्या आहेत. आणि मग त्या सगळ्या क्रायटेरियामध्ये ही शाखा बसत नव्हती. परंतु मला खात्री आहे की या भागामधल्या शेतकरी किंवा इथलं दरडोई उत्पन्न आणि त्याच्यामधल्या शेतीमधनं मिळणारं उत्पन्न याचा सगळ्याचा जर विचार केला तर ही शाखा साधारण 40-50 कोटीच्या पुढचा सुद्धा व्यवसाय चांगल्या प्रकारे करू शकते. फक्त इथले काही ग्राहक जे इतर शाखांकडे गेलेले आहेत ते जर आपल्याला इकडे आणायचे असतील तर मला त्यावेळी लक्षात आलं की मला निलेश साहेबांनी सांगितलेली सूचना निश्चितपणे योग्य आहे. आणि म्हणून आम्ही तात्काळ त्याच्यामध्ये निर्णय घेतला की आपल्याला नवीन जागेमध्ये जायचं आहे. नवीन जागेच्या माध्यमातून चांगली सेवा इथल्या ग्राहकाला कशी देता येतील त्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करू आणि तो एक प्रयत्न या निमित्ताने आम्ही या ठिकाणी केलेला आहे. खरं म्हणजे जिल्हा बँकेमध्ये काम सुरू केल्यानंतर असं लक्षात आलं की आमच्या जिल्हा बँकेच्या कर्मचाऱ्यांची असलेली क्षमता ही पूर्णपणे वापरली जात नाहीये, पूर्णपणे त्याच्यामध्ये उपयोगात येत नाहीये. म्हणून मग त्या दृष्टिकोनातून आम्ही मागच्या वर्षभरापासून काही वेगवेगळ्या योजना अशा आणल्या की ज्याच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, सर्वसामान्य ग्राहकापर्यंत पोहोचलं पाहिजे, महिलांसाठी, युवकांसाठी आणि उद्योजकांसाठी अशा सगळ्या प्रकारच्या घटकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या योजना या निमित्ताने आणल्या. आणि त्याचबरोबर डिजिटल बँकिंग जी आता काळाची गरज आहे, जिथे नॅशनलाइज बँका, प्रायव्हेट बँका अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजनांच्या माध्यमातून डिजिटल बँकिंगच्या माध्यमातून सामान्य ग्राहकापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहेत. आपल्याला सगळ्यांना अभिमान वाटेल अशा प्रकारचं काम आम्ही मागच्या दीड वर्षामध्ये डिजिटल बँकिंग मध्ये उभं केलं, ज्याच्यामध्ये युट्यूब पासून, फेसबुक पासून त्या ठिकाणी चॅटबॉट सारखी कार्यपद्धती, कार्यप्रणाली या ठिकाणी आपण आणतो आहोत की ज्याच्याबरोबरच इंटरनेट बँकिंग सुद्धा देशातली पहिली बँक असेल की ज्याच्यामध्ये इंटरनेट बँकिंग सुद्धा आपल्याकडे पुढच्या 2-3 महिन्यामध्ये सुरू होणार आहे. की अशा प्रकारच्या सगळ्या डिजिटल सेवा की ज्या नॅशनलाइज बँकांकडून मिळतात त्या सगळ्या सुविधा या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातल्या ग्राहकांना देण्याची प्रयत्न या निमित्ताने आम्ही सगळेजण करतो. की ज्या ठिकाणी डिपॉझिटचा जो फ्लो होता, यापूर्वी डिपॉझिट ज्या पद्धतीने जिल्हा बँकेकडे येत होतं ते साधारणतः प्रति महिना 5 कोटीच्या साधारणतः आकडा होता. परंतु आता साहेब आपल्याला सांगायला अभिमान वाटेल की आमच्याकडे प्रति महिना ऍव्हरेजली 50 कोटी रुपये हे डिपॉझिट यायला लागले आहे. आणि त्यामुळे मागच्या 38 वर्षांमध्ये जिथे आपण साधारणतः 2150 कोटीच्या आसपास आमच्याकडे ठेवी होत्या, तिथे आता फक्त 2 वर्षामध्ये जवळपास 1000 कोटीच्या नवीन ठेवी या आमच्याकडे जमा झालेल्या आहेत. आणि त्यामुळे ठेवी सुद्धा मोठ्या प्रमाणावर येत आहेत, ग्राहक आमच्याकडे नवीन जोडले जात आहेत. आणि म्हणून आम्ही शेतकऱ्याबरोबरच शेतकऱ्याचं कुटुंब असेल, या जिल्ह्यातला छोटा मोठा सगळा व्यावसायिक असेल आणि त्या व्यावसायिकांना सुद्धा आमच्या बँकेच्या माध्यमातून अधिक चांगली सेवा देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काही मोबाईल ऍप मध्ये काही सुधारणा केल्या आणि त्या मोबाईल ऍपच्या माध्यमातून या सगळ्या सेवा देण्याचा प्रयत्न करतो. आणि त्यामुळे जो व्यापारी वर्ग आमच्या बँकेशी जोडला जात नव्हता तो व्यापारी वर्ग सुद्धा आजकाल आमच्या बँकेकडे नवीन ग्राहक म्हणून येत आहे. आणि त्यामुळे ज्या पद्धतीने आम्ही लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो आहोत त्याच्यामुळे आज जिल्ह्यातले सर्वसामान्य नागरिक जवळपास आज प्रत्येक कुटुंबातला एक तरी घटक या ठिकाणी आमच्या बँकेबरोबर बँकिंग करतो आहे, ही समाधानाची गोष्ट आहे. आणि म्हणून या सगळ्या जबाबदारी आम्ही लक्षात घेऊ त्या ठिकाणी या पुढच्या काळामध्ये सुद्धा
शेतकऱ्याच्या किंवा ज्येष्ठ नागरिकाच्या घरापर्यंत जाऊन जिल्हा बँकेची सेवा देण्याचा प्रयत्न आम्ही करतो आणि तशा प्रकारचं एक आराखडा सुद्धा आमच्याकडे आता तयार झालाय. या नजीकच्या काळामध्ये ती सेवा सुद्धा आमच्याकडे सुरू होईल. आम्ही आता मायक्रो एटीएमच्या माध्यमातून 5,000 रुपयापर्यंत 10,000 रुपयापर्यंतची कॅश काढण्यासाठी तुम्हाला कुठल्याही एटीएम सेंटरवर जाण्याची गरज नाही किंवा या ठिकाणी शाखेमध्ये सुद्धा येण्याची गरज नाही. तिथे आमच्या पिग्मी एजंटला जरी एक साधा कॉल केला तरी त्या ठिकाणी तो तुमच्या घरापर्यंत येऊन तुमची कॅश विड्रॉल देऊ शकतो. अशा प्रकारची सेवा सुद्धा आम्ही सुरू केली की जेणेकरून ज्येष्ठ नागरिकांना आपला वाहन खर्च करून किंवा वेळ खर्च करून त्या ठिकाणी एटीएम पर्यंत जावं लागू नये. कारण ती सेवा सुद्धा आमच्या माध्यमातून मिळावी आणि हळूहळू याच पद्धतीने विकास संस्थांच्या माध्यमातून दुग्ध संस्थांच्या माध्यमातून त्या ठिकाणी जिल्हा बँकेच्या अधिकाधिक सेवा या प्रत्येक गावामध्ये देण्याचा आमचा प्रयत्न चाललाय. आणि म्हणून या ग्राहकांना समाधानी करण्याबरोबरच या ग्राहकांना चांगली सेवा देण्याबरोबरच या जिल्हा बँकेचा व्यवसाय वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सगळेजण प्रयत्न करतो आणि त्याच्यामध्ये आज आम्ही यशस्वी होताना दिसतोय. कारण ज्या ठिकाणी आमचा 4,000 कोटी पर्यंतचा व्यवसाय होता, आज मला सांगायला अभिमान वाटतो की तो जवळपास 6,500 कोटी रुपयाच्या घरामध्ये आम्ही पोहोचलो. नजीकच्या काळामध्ये आम्ही 31 मार्च या वर्षाच्या आर्थिक वर्षाच्या शेवटीपर्यंत तो टप्पा आम्ही 6,000 कोटीचा गाठू अशा प्रकारचा आमचा उद्दिष्ट आहे. आणि निश्चितपणे 6,000 कोटीचं उद्दिष्ट गाठत असताना मागच्या वर्षी आम्ही ठेवींच्या वाढीमध्ये राज्यात क्रमांक 3 ला आलो होतो पहिल्यांदा इतिहासात. आणि या वर्षी आम्ही राज्यात क्रमांक 1 ला ठेवींच्या वाढीमध्ये येण्याचा प्रयत्न चाललाय. आणि त्या दृष्टिकोनातून आज आम्ही ज्या पद्धतीने काम करतोय म्हणून ठेवीदार सुद्धा आमच्यावर विश्वास ठेवत आहेत. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांना आवाहन करेन की या शाखेमध्ये सुद्धा या ठेवी वाढाव्यात, व्यवसाय वाढावा आणि मग ही शाखा किंवा ही या ठिकाणचे कर्मचारी आम्ही बँकर म्हणून त्या ठिकाणी आपल्या प्रत्येकाच्या घरापर्यंत या पुढच्या काळामध्ये चांगली सेवा देण्याचा प्रयत्न करू. आपल्या मुलांना शिक्षणासाठी शैक्षणिक कर्ज योजनांमध्ये सुद्धा आम्ही काही सुलभता आणलेली आहे. या ठिकाणी शेती आणि शेतीपूरक व्यवसायांसाठी सुद्धा अनेक योजना आणलेल्या आहेत. त्याच्यामध्ये दुधाळ जनावर असतील, कारण हा थोडाफार चांगल्या प्रकारे पाणी उपलब्ध असणारा व्यवसाय सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने होतोय. दुग्ध उत्पादन चांगलं आहे आणि त्यामुळे या भागातल्या शेतकऱ्यांनी अधिकाधिक शेतीपूरक व्यवसायांकडे लक्ष द्यावं. त्याच्यासाठी जिल्हा बँकेच्या सगळ्या योजनांचा फायदा घ्यावा आणि यासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत की इथल्या प्रत्येक शेतकरी सक्षम झाला पाहिजे, त्याचा आर्थिक सुबत्ता त्याला आली पाहिजे. आणि राणे साहेबांच्या विचारातून या जिल्ह्यामध्ये काम करत असताना, कारण आम्हाला सुरुवातीलाच काम करत असताना राणे साहेबांची एक सूचना आहे की आपण जिल्हा बँक म्हणून फक्त जिल्हा बँकेची प्रगती होऊ नका, तर त्याच्याबरोबरच या जिल्हा बँकेच्या माध्यमातून इथल्या सर्वसामान्य माणसाचं जीवनमान उंचावण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी काम केलं पाहिजे. आणि त्या दृष्टिकोनातून विकास संस्था असतील, दुग्ध संस्था असतील, पतसंस्था असतील, या सगळ्या यंत्रणांच्या माध्यमातून आपण सर्वसामान्य माणसासाठी जिल्हा बँकेचा निश्चितपणे उपयोग करू अशा प्रकारचं अभिवाचन या निमित्ताने देतो. आणि आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.